नमस्कार, आज आपण करणार आहोत करपाली फ्राय। करपाली स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय करपालींची कवच आणि त्यांचे धागे काढून घेतलेले आहेत। आता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया। प्रॉन्समध्ये आपण अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1.5 चमचा मसाला घातलाय आगरी पद्धतीचा, आणि तुमच्या आवडीचा गरम मसाला तुम्ही इथे वापरू शकताय। धने पूड घेतले 1 चमचा। मी इथे मिरपूड वापरणार आहे। मिरपूड घातल्याने एक वेगळी चव येते। हिंग सुद्धा थोडंसं जास्तच वापरणार आहे, मला हिंगाचा वास खूप आवडतो। चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा लिंबाचा रस घालूया। इथे तुम्ही लिंबाच्या रसाऐवजी कोकमाचं आगळ किंवा चिंचेचं पाणी सुद्धा वापरू शकता। मी इथं लिंबाचा रस घातला आहे। 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1/4 चमचा आपण करपालींना व्यवस्थित लावून घेऊया आणि करपाली अर्धा तास मुरण्यासाठी ठेवूयात। कुठली मच्छी किंवा कोळंबी असेल ती मुरण्यासाठी ठेवली तर तिला चव खूप छान लागते। आपली कोळंबी मुरून झालेली आहे। आता मी तव्यामध्ये तेल घालणार आहे। गॅस इथे मी मध्यम आचेवर ठेवलेला आहे। तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता आपण करपाली सोडून घेऊयात। करपाली सोडून झाल्यानंतर त्या आपल्याला 15 मिनिट मंद आचेवर शिजवायच्या आहेत। मंद आचेवर शिजल्याने त्या कुरकुरीत होतील। इथे कुरकुरीत होण्यासाठी आपण कुठल्याही प्रकारचं पीठ किंवा रवा लावलेला नाहीये। आपल्या करपाली लालसर झालेले आहेत, म्हणजे त्या एका बाजूने शिजून झालेले आहेत। आता मी त्यामध्ये चिली फ्लेक्स घालणार आहे। करपाली पलटून घेऊया। करपाली पलटून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला 10 मिनिट मंद आचेवर शिजवून घ्यायचे आहे। करपाली छान क्रिस्पी झालेले आहेत। तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा, लाईक कमेंट शेअर करा, आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये। धन्यवाद।